नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतपळ्या आयचे खबरो. कुणबी हालक्की आणि गवळी समाजाक अनुसूचित जमातीचो दर्जो दिया आमदार आरवी देशपांडे. जोयडा. उत्तर कन्नड जिल्ह्यातले कुणबी, गवळी आणि हालक्की समाजाक अनुसूचित जमातीचो दर्जो मेळूकच जाय म्हण राज्य सरकारान गांभीर्यान प्रयत्न करू जाय अशे हळयाळ जोयडा मतदारसंघाचे आमदार श्री आरवी देशपांडे यांनी मंगळवाराक विधानसभेत जोरदार मागणी केली. उत्तर कन्नड जिल्ह्यात कुणबी, हालक्की आणि गवळी या समाजाचे लोक अनुसूचित जमाती म्हटल्यार एसटी दर्जाचे खरे हक्कदार आसात, पण तेमका न्याय मेळवून दिवूक शासनाकडच्यान जाय तसो प्रयत्न जाल्लो दिसतो ना. या जातीचो अहवाल केंद्र सरकाराल्या रजिस्टर ऑफ जनरल आदिवासी मंत्रालयान राज्य सरकाराक वर्सां पयलीं धाडिल्लो आसून अजूनही तेची जाप राज्याक केंद्र सरकारान दिली ना. राज्य सरकारान प्रयत्न केल्यार हालक्की, कुणबी आणि गवळी समाजाक नक्कीच न्याय मिळू शकतलो म्हण हो प्रश्न राज्य सरकारा हातात घेऊन या समाजाक न्याय मिळवून दिवूक जाय म्हण अशी मागणी आमदार आरवी देशपांडे यांनी विधानसभेत केली. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाच्या वीक्षकाक एक खास खबर. तुमगेली किंवा तुमगेल परिवाराच्या सदस्याली जनदिसाची खबर कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे योग्य दरात प्रसार करसाठी प्रत्येकी किंवा एक कुटुंबाच्या आवो बापू आणि 2 पोरा अशा 4 सदस्यांनी 1 वर्षा खातीर खास पॅकेज. तसेच लग्नाच्या वाढदिवसाची खबर प्रसारात योग्य दरात सवलत. अधिक माहितीसाठी आजच स्क्रीनाचेर दिलेल्या नंबराचे संपर्क करा आणि नाव नोंदणी करा. जोयडा शिंगरगाव श्री महालक्ष्मी देवीलो वार्षिक उत्सव भक्तिभावान संपन्न जालो. जोयडा. कारवार जिल्ह्याच्या जोयडा तालुक्याच्या शिंगरगावच्या श्री महालक्ष्मी देवीलो वार्षिक उत्सव आणि देवीक हूट भरचो कार्यक्रम बुधवाराक मोठ्या भक्तिभावान संपन्न जालो. प्रत्येक 12 वर्षांत या महालक्ष्मी देवीलो जात्रा उत्सव साजरो जाता. त्या निमित्यान 1 वर्षान बुधवार 15 फेब्रुवारीक महालक्ष्मी मंदिरात वार्षिकोत्सवाचे आयोजन केले. त्या निमित्यान बुधवाराक सकाळच्यान श्री महालक्ष्मी देवीची पूजा संपन्न झाल्यानंतर 24 खेड्यातल्या भक्तान हूट भरूंक सुरुवात केली. मोठ्या उत्साहान आणि भक्तिभावान भक्तान हूट भरली. तेजेन देवस्थान मोठ्या प्रमाणात भक्तान गर्दी केल्ली दिसून येताले. कारवार उड्डाण पुलावेल्यान माल वाहतूक करच्या लॉरीन दिली विद्युत खांब्या धडक, थोडा वेळ संचाराक अडथळो. कारवार शहराच्या राष्ट्रीय महामार्ग 66 निर्माण केल्ल्या फ्लायओव्हरच्यान वयच्या एक लॉरीन कारवार टनला खिंच्यान बैतकोल वचूंक उजी बाजून फिरयताना फ्लायओव्हराचेर आशिल्ल्या विद्युत खांब्याक ह्या लॉरीत आशिल्ले अवजड लोखंडी सामानाची धडक बसून विद्युत खांबो मोडन. परिणाम महामार्ग 66 सर्व्हिस रस्त्यावेल्यान वयच्या कारीचेर तो खांबो पडलो. सुदैवान प्राणहानी काय जाली ना. कारीची मोडतोड जाला. घटनास्थळार ट्रॅफिक ठाण्याचे पोलीस हजर रावन परीक्षण करून लॉरी चालकाल्या निर्लक्षपणान ही घटना घडली अशें कळून येयला. घटनास्थळार क्रेन हाडून मोडून पडिल्लो खांबो काडून महामार्गाचेर जाल्ल्या अडथळीक सुरक्षीत संचाराक वाट मोकळी करून दिली. या प्रकरणाची नोंद कारवार ट्रॅफिक पोलीस ठाण्यार दाखल जाला अशें प्रसार माध्यमाक कळयला.
नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज असलेल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक लग्न मुंज पूजा अर्चा होम हवन गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना केळी होमाकाडी तुळशी तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना शंख रुद्राक्ष पूजेचे कपडे आंब्या पाना तोरण बाशिंग गाईचे शुद्ध दूध गोमूत्र कडधान्य असे सगळे तऱ्हेची सामुग्री मिळते एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार 87 वर्षाच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागाभागात घराकडे पावची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार एक वेळ अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या नरसिंह मार्केट केंद्रा बँकेचो तळमजलो रायकर मेनर कायकिनी रोड कारवार कारवार अरबी समुद्र आणि काळी नदीचं संगमस्थान निसर्ग सौंदर्याने नटिल्या चित्ताकुला सदाशिवगडार शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय विद्यार्थ्यालय भविष्य घडवचे विद्यास्थान अमृता विद्यालय एफिलिएटेड टू सीबीएसई एप्लिकेशन नंबर 830173 ऍडमिशन सुरू असा नर्सरी प्री केजी एलकेजी यूकेजी आणि पहिली ते 9वी पर्यंतच्या वर्गात प्रवेश सुरू प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले विद्यार्थ्यालय भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग सुशोभित वर्ग आणि कॅरिडोर कॉम्प्युटर लॅब सायन्स लॅब चित्रकला क्लास डान्स क्लास खेळा मैदान 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा असलेले अमृता विद्यालय चित्ताकुला सदाशिवगड कारवार अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598 मोबाईल नंबर 9480789670 इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता व्हिडिओ लाईक करा शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नाकात कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा धन्यवाद।